हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजक. सो फ्रेंड्स, MHT-CET 2021च्या स्टुडंटसाठी खूप इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. तर बघा की स्टुडंट्स, तुम्हाला काही इम्पॉर्टंट अपडेट्स मी देणारच आहे, पण त्या अगोदर जर तुम्ही ऑनलाईन फ्री मॉक टेस्ट कशी सॉल्व करायची हे बघितलेलं नसेल तर त्याचा व्हिडिओ जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी देत आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्ही ऑनलाईन फ्री मॉक टेस्ट सॉल्व करू शकता. नंतर फ्रेंड्स, तुम्हाला जे ॲग्रिकल्चर कॉलेजेस आणि इंजिनिअरिंग कॉलेजेसची प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर त्या कॉलेजचे रिव्ह्यूज मी केलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. ठीक आहे. नंतर फ्रेंड्स, अपडेट जर बघितले तर विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन आहे की त्यांची जी एक्झाम आहे ती कधी होणार आहे. कारण की यामध्ये जे आहे उदय सामंत सरांनी CET सेलांनी अजून कोणतंही क्लॅरिफिकेशन तुम्हाला दिलेलं नाही आहे की MHT-CET एक्झाम 4 सप्टेंबरपासूनच होणार आहे का. आणि तुम्हाला माहीत असेल की IWPA म्हणजेच की इंडियन वाईड पॅरेंट असोसिएशनने लेटरसुद्धा एक लिहिलेलं आहे उदय सामंत सरांना एक्झाम पोस्टपोनमेंट करण्यासाठी. नंतर फ्रेंड्स, तुमची एक्झाम जर पोस्टपोन झाली, पोस्टपोन होण्याचे चान्सेस इथं 100% दिसत आहेत. ठीक आहे. कारण की तुम्हाला माहीत आहे की एक्झाम इथं क्लॅश झालेले आहेत, त्यामुळे पोस्टपोन होण्याचे 100% इथं चान्सेस आलेले आहेत. नंतर फ्रेंड्स, पोस्टपोन झाली तर ती कधीपर्यंत होणार आहे, तर 10 दिवस किंवा एक सप्ताह म्हणजेच की 1 वीकसाठी तुमची एक्झाम इथं पोस्टपोन होणार आहे. तर काही विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन असेल की ऑक्टोबरमध्ये त्यांची एक्झाम होणार आहे का. MHT-CET 2021 आधीच खूप डिले झालेली आहे, लेट झालेली आहे एक्झाम, आणि आता पुन्हा ती ऑक्टोबरमध्ये कंडक्ट करणे, पुन्हा प्रोसेस जी आहे ती लेट होणार आहे. आणि बघा की त्यामुळे जे आहे एक्झाम तुमची 1 वीक किंवा 10 दिवसांसाठी पोस्टपोनमेंट होऊ शकते. आणि एक्झाम जी आहे ती सप्टेंबरमध्येच घेण्याची तर ते एफर्ट करतील, अरेंजमेंट करतील. उदय सामंत सर याबद्दल तुम्हाला क्लॅरिफिकेशनसुद्धा देतील. आणि ऑक्टोबरमध्ये जर बघितलं तर कंडक्ट करण्यात येऊ शकते, कारण की 2020ला सुद्धा ऑक्टोबरमध्ये एक्झाम इथं कंडक्ट करण्यात आलेली होती. पण प्रोसेस लेट नाही व्हावी म्हणून फ्रेंड्स, तुमची जी एक्झाम आहे ती सप्टेंबरमध्येच इथं कंडक्ट करण्यात यावी असा स्टुडंट्सनी सुद्धा डिमांड करायला हवी. कारण की तुमची जर प्रोसेस लेट झाली त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेमसुद्धा क्रिएट इथं होऊ शकतात. तर बघा, हीच महत्त्वाची अपडेट होती की ऑक्टोबरमध्ये जर झाली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. सप्टेंबरमध्ये तुमची एक्झाम झाली तर तुमची जी प्रोसेस आहे आधीच डिले झालेली आहे, तर ते पुन्हा डिले नाही हो म्हणून तुमची जी एक्झाम आहे ती सप्टेंबरमध्ये कंडक्ट करणे आवश्यक आहे. ठीक आहे फ्रेंड्स, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा इन्फॉर्मेशन नक्की कळेल. थँक्यू फॉर